शहरात अगोदरच पाण्यासाठी मोठी बोंबाबोंब सुरू आहे आणि त्यातच सोलापूर शहराला 5 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय आणि त्याहून गंभीर परिस्थिती म्हणजे सोलापूर शहरातील काही भागात जलवाहिनीला गळती लागून लाखो लिटर पाणी वाया जाताना दिसतंय. सोलापूर महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये 5 दिवसाआड पाणी प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय. पण हा प्रस्ताव मंजूर करण्यात आल्याप्रमाणे सोलापूर शहराला 5 दिवसाआड पाणी येणार का? अहो, 5 दिवसाआड पाणी तर सोडाच, आधी जलवाहिनीला लागलेली गळती थांबवा, कारण अशा ठिकाणी गळती लागून दररोज कित्येक लिटर पाणी हे वाया जाते. हॅलो, अस्सलाम वालेकुम. नाही तर तुम्ही माहित हे पहा, तुम्ही पाहत आहात आसरा येथील कल्याण नगर येथील परिसर. येथे रेल्वे रुळाच्या शेजारी महापालिकेच्या जलवाहिनीला गळती लागलेली आहे. या जलवाहिनीला गेल्या कित्येक महिन्यांपासून गळती लागली असून यावर आमची महानगरपालिका व तेथील कर्मचारी हे करतात तरी काय, एवढी मोठी गळती लागून लाखो लिटर पाणी वाया जाते. वारंवार निदर्शनास आणून देखील महापालिकेचे कर्मचारी आपल्या दालनांमध्ये खुशाल आहेत. जर असंच होत असेल तर सोलापूर शहराला 8 दिवसाला पाणी येणारच ना. आता आमच्या महानगरपालिकेचे डोळे उघडणार का? संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का? की अशीच गळती लागलेली राहणार? याबाबत संतापजनक प्रतिक्रिया येथील रहिवाशांनी दिली. 8 दिवसाला एकदा पाणीचं व्यवस्था नाही बरोबर टायमिंगवरती. आता सोलापुरात पाण्यासाठी कित्येक लोक परेशान आहेत, प्रॉब्लेममध्ये आहेत पाणी नाही म्हणून. आपल्या महानगरपालिका आणि आमचे प्रणितताई शिंदे संसदमध्ये पण विचार पाण्यासाठी मुद्दे मांडले आहेत आणि आता सोलापूरमध्ये आमचे जे पाण्यासाठी ना कित्येक वाद आहेत. जे सोलापूरमध्ये असं पाण्यासाठी पाईप फुटला म्हणून ना वर्षानुवर्षापासून पाणी हजारो लिटर रोजच्या रोज वेस्टेज होत आहे पाणी. तुम्ही बघू शकता की असं पाणी कसं वेस्टेज व्हायलं आहे. असे कित्येक वाल आहे सोलापूरमध्ये, जे वाल फुटल्यामुळे पाणी वेस्टेज व्हायला हजारो लिटर, लोकांना प्यायला पाणी नाही आहे. तर असं जे समस्या असलं तर कसं सोलापूरला पाणी येईल, पाणी सोलापूरला कसं भेटेल, तर ह्याच्यावरती महानगरपालिका लवकरात लवकर कारवाई करावा करून घ्यायला पाहिजे. आपले जे कामगार आहेत ते कामगारांना पाठवून हे वाल जे आहेत पाईप कुठं फुटलेलं आहे ते बंद करून घ्यायला पाहिजे, असली माझी नम्र विनंती आहे.